पुढे वळूया. गोरेगाव मधील इमारतीच्या पार्किंग मध्ये भीषण आग लागली. या आगीत 7 जणांचा मृत्यू झाला, 40 जण जखमी झाले असून पार्किंग मधील 30 पेक्षा दुचाकी आणि 4 कार जळाल्या आहेत. तर तळमजऱ्यावरील काही दुकाने देखील जळून खाक झालेली आहेत. या भीषण आगीत 7 जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. तर गोरेगाव मधील इमारतींच्या पार्किंग मध्ये ही भीषण आग लागली आहे. या आगीत 7 जणांचा मृत्यू तर 40 जण जखमी झाले आहेत. तर पार्किंग मधील 30 पेक्षा जास्त दुचाकी आणि 4 कार देखील जळाल्या आहेत. गाड्यांचं देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मोठ्या प्रमाणात जीवितहानी देखील झालेली आहे. तळमजल्यावरील काही दुकानं देखील जळून खाक झालेली आहेत. रात को 3:01 पे आग लगी और 3:10 पे 9 मिनट के अंदर अंदर फायर ब्रिगेड की गाड़ियां वहां पहुंच गई थी. और ये बिल्डिंग के सिर्फ पहले 2 फ्लोर तक आग गई थी और जो 8 लोगों एक गुरुदेवी जिनकी मौत हो गई है. एक ही व्यक्ति ऐसा नहीं है जिसको बर्न इंजरी से आग जलने से जिसकी डेथ हुई है. सारी की सारी डेथ्स हुई हैं सफोकेशन से. जो वहाँ पे एक प्रचंड धुआं निर्माण हो गया आग लगने से. आपल्यासोबत आमदार कपिल पाटील आहेत. सर, पाहायला गेलं तर सातत्यानं मुंबईमध्ये आगीच्या घटना ज्या आहेत त्या वारंवार होत आहेत. याआधी देखील मुंबई महानगरपालिकेला मुंबई कोर्टानं सांगितलं होतं की फायर सेफ्टी लावा. अद्याप काही ठिकाणी दिसत नाही, काय सांगाल त्याबद्दल? या गोरेगावमधल्या आगीमध्ये हकनाक जीव गेलेले आहेत, 7 माणसांचे जीव गेलेले आहेत. आणि आपण अशा घटनांचं वर्णन काय करतो की दुर्दैवी घटना आहेत. या दुर्दैवी नाही, दुर्मानवी घटना आहेत. माणसांच्या चुकांमुळे, गैरव्यवस्थापनामुळे, भ्रष्टाचारामुळे घडलेली घटना असते आणि त्यात माणसांचे जीव गेले की पाहिजेत. याला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर खरंच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. ते केल्याशिवाय याला आळा नाही बसणार. इतकी गर्दीची जागा आहे, पायवाट नाही, फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नाही, मोकळ्या जागा नाहीत, माणसं गुदमरून मेली हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि कशामुळे मेली? हा ठीक आहे, चिंध्या होता, गरीब समाज राहत होता, पण त्यापेक्षा प्रशासनाने ज्या पद्धतीने हलगर्जीपणा केलेला आहे, आधीच्या वाचवणारी जी यंत्रणा असते ती बिचारी शर्तीचे प्रयत्न करते, तिचा काही दोष नाही आहे. दोष त्या अधिकाऱ्यांचा आहे की ज्यांनी या पद्धतीच्या परवानग्या दिलेल्या असतात आणि दुर्लक्ष केलेलं असतं, कमालीचं दुर्लक्ष केलेलं असतं. सातत्याने पाहायला गेलं तर मुंबईमध्ये फायर सेफ्टीच्या संदर्भात सातत्यानं जी आग आहे ती लागते. इथं पाहायला गेलं तर पार्किंग जो झोन असतो तो पार्किंग झोन आपल्याला इथं पाहायला मिळाला नाही. इथे सेटर लावण्यात आलेली आहे. कुठेतरी चुकीच्या पद्धतीनं सिव्हिल कॉन्ट्रॅक्टदारांना टेंडर ती बिल्डिंग पास करून दिलेली. ती पण दुरंगाई आहे. त्याचबरोबर फायर सेफ्टी नाही आहे. कुठेतरी जीव लोक नागरिकांच्या जीवाशी खेळतात असं नाही वाटत? फायर सेफ्टीबद्दल मुंबईमध्ये नेहमी चर्चा होते. कोर्टाचे आदेश आहेत, लोक ओरडतात. प्रत्येक ॲक्सिडेंट झाल्यानंतर, अपघात झाल्यानंतर, दुर्घटना घडल्यानंतर आपण चर्चा करतो. पण पालिकेचं प्रशासन आहे त्या जागेवरच राहतं. कोणती सुधारणा होत नाही हे अतिशय वाईट आहे. त्यामुळे याला जे जे जबाबदार आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाची चा आरोप ठेवला पाहिजे. त्याशिवाय याला आळा नाही बसणार. आता 54 लोक ॲडमिट आहेत, झुंजत आहेत आपल्या मृत्यूशी. 7 लोकांचे जीव गेले आहेत. हे कशामुळे घडलं? त्यामुळे साधी फायर सेफ्टी नाही, साधी पायवाट नाही, मोकळी जागा नाही. तुम्ही बिल्डिंगची जर स्ट्रक्चर पाहिलं, खालच्या जागा पाहिल्या, गोडाऊन बंद होतं आणि त्यामुळे आगी लागली. तर ही जबाबदारी कोणाची आहे? सेन्सिटायझेशनची तर गरज आहेच, पण जे परवानग्या देतात या पद्धतीने त्यांची तर जबाबदारी आहेच. नक्कीच, तुम्ही बोलता की परवानगी देतो सगळ्या गोष्टीचा सहमत आणि सगळ्या गोष्टीचा विचार करूनच संबंधित अधिकाऱ्यांनी द्यायला पाहिजे. तुम्ही विविध विषयावर सत्ताधाऱ्यांना धाऱ्यावर धरलं होतं. या संदर्भात काही मागणी करणार आहात, काही पत्र देणार आहात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कोणाला काय करणार आहात? बोरवलीला लक्ष्मीछाया बिल्डिंग जेव्हा पडली होती आठवत असेल तेव्हा असंख्य जीव गेले.